विकास एक म्हण एक किती म्हण रे एक म्हणा मी ना किती आता अरे एक म्हण एक काय काय ना फक्त एक म्हण एक गुफ एक सकाळी सकाळी तुझा असाच असता उभेच रावल्या तुम्ही कसले पतपती जग मारता. सॉलिड उडायली चल तुझी. चल कसले सकाळी पुढे पतपती सॉलिड जग. उडायली तुझी. शे दिवसभर बसन आणि बसन काय म्हणून करू सांग तियात तरी सांग काय करू आता कंटाळो इल्लोलो हा नोकरी नाही काय नाही काम धंदो कायच नाही हा शे जीव इटलो शाप कंटाळलो चल दवर चल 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 काय करतो करण्याची सॉलिड उडवूया कळा वदळ म्हटलं तसा माझी उडायले त्याची बघूया ना किती उडे तू रे या फक्त मोठ्या ना कळा फक्त त्या उडवाय फक्त मोठ्या बघूया चल. करण अरे वा कसला बरा आणि कसला किती काय आला का काय कंटाळलो जीव कामाचा खायला रे काय ना रे सगळं सुटलं तर काम नाही धंदो नाही करण एक म्हण ठेका म्हण रे एक किती पण हा? काय सकाळी सकाळी अरे एक म्हटलं एक अरे पण किती आहे एक गुप एक I am the one, the way your son don't need a gun to get respect up on the street. आमची उडायचं तेरा ह्या तेरा 14 ना तेराची भाजी तेरा तेरो तेरो म्हणजे तेरो म्हणतात ह्या 13 तर 14 होईता मेले तोड या सारख्या रे शान जागा नाही रे जागा रे येऊन बसलो बेस्ट रे